हॅलो. हॅलो. माइंडसेट कार्यक्रमामध्ये आज एका गंभीर विषयावर बोलणार आहे. करंट विषय आहे, त्याला राजकीय रंग न देता एक सामाजिक घटना म्हणून जेव्हा पाहू आपण, तेव्हा त्याचं गांभीर्य आणि समाजाची झालेली पदावनती लक्षात येईल. हो, मी त्याच विषयी बोलत आहे. शीतल उमटेची आत्महत्या. आत्महत्या हे पाप आहे किंवा आत्महत्येला कुठल्याच धर्मामध्ये प्राधान्य किंवा कुठल्याच धर्मामध्ये जस्टिफाय केलेलं नाही. आत्महत्या हे पापच आहे असे सर्व धर्म सांगतात. तरीही हे प्रमाण का वाढत आहे? गंभीर प्रश्न आहे. गंभीर म्हणण्यापेक्षा त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो फारच कलुषित आणि अतिशय घृणास्पद असा आहे. जेव्हा केव्हा अशी घटना माझ्या वाचनात येते, बघितली जाते, सुशांत पासून बरेच काही, तेव्हा मला सावरकरांचे त्यांचे अंदमानात लिहिलेले विचार आठवतात. प्रत्यक्ष समोर पेज येत होतं. त्यांनी त्या क्षणिक विचारांवर जय मिळवला. अतोनात हालयपष्टा होऊनही ते त्या अवस्थेपर्यंत, समाधी अवस्थेपर्यंत पोहोचून परत रिटर्न आले. हे का शक्य झाले? की त्यांच्यासमोर ध्येय होतं आणि ते ध्येय गाठू शकण्याची किंचितशी अंधुकशी का होईना किरणे त्यांच्याकडून पोहोचत होती. एक्झॅक्टली ती किरणेच आता लोप पावलेली आहेत. अंधुकातली अंधुक आशा सुद्धा माणसाला तारून नेते, परंतु ती अंधुक आशा देखील, आशेचा किरण देखील ग्रस्त व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही. हा सगळा झगमगाट आहे. या झगमगाटामध्ये श्वास गुदमरायला होतो. तो अंधुकशी किरणही पोहोचत नसल्यामुळे या घटना घडतात. आता या टाळण्याचे एकमेव उपाय प्रगटीकरण. स्वतःला प्रकट केलं पाहिजे. प्रकट करताना समोरच्यावर काय इफेक्ट होतो हे न पाहता प्रकट होणे महत्वाचे. कालांतराने आपण माफी मागू शकतो त्या गोष्टीची. पूर्वीच्या काळी हा रागीट, हा लोभी असे सरळ सरसहा विशेषण जोडली जायची आणि ते खरंही होतं. माणूस जसा आहे तसा व्यक्त होत होता. आता एक चेहरे पे अनेक चेहरे, मूळ चेहराच हरवलेला आणि भ्रांती अवस्थेमध्ये भरकटलेला. रागीट असणं गुन्हा नाही, लोभी असणंही गुन्हा नाही. प्रत्येकाचे रिपू आहेत. रिपूंचं प्रमाण प्रत्येकाकडे कमी जास्त प्रमाणात आहे. ते ऍक्सेप्ट स्वतः करणं आणि समाजाने पण ती व्यक्ती तशी ऍक्सेप्ट करणं हे सर्वात मोठं आहे. आणि हे पूर्वीच्या काळी होतं. अगदी राक्षसाला सुद्धा ऍक्सेप्ट करत होते. राक्षसी प्रवृत्तीचा माणूस आहे हा, आणि त्याच्यावर मग रेमेडी शोधली जायची. आता ह्या पदव्यांना वाईट ब्लेम लागेल या गोष्टीला इतकं घाबरण्याचं प्रस्थ वाजलं आहे. मूळ चेहराच हरवून गेलेला आहे. जेव्हा मूळ चेहरा समोर येईल असं वाटायला लागलं किंवा फ्रस्ट्रेशन येतं आणि निराशाच्या भरात तो चेहरा काय, तो माणूसच संपून जातो. अर्थात हे पूर्णतः माझं वैयक्तिक मत आहे. या मताला दुजोरा मिळण्याचंही कारण नाही, अपोज होण्याचंही कारण नाही. हे एक प्रगटीकरण आहे. विचार व्हावा.